मागेल हाई बाबा म्हाका तो त्रास म्हाका लहानाचे पोट गेले गरीबांना आमगेले पोटाक मारून म्हाका खूप शिक्षण दिले आता हांव BSc पास जालो आनी बेकार आसा हांव नोकरी लागून मागेले आई बाबा सुद्दां दवरतलो हेच मागेले स्वप्न आशिल्लें मागेले स्वप्न देवा स्वप्नच रावलें मागेले आई बहीण आसा आज 9 वर्ष झाले रिटायर्ड जाते आई ब्रेन ट्यूमर असा बाबा आईच्या आजारासाठी त्या सावकाराकडे लोन काढ आज 9 वर्ष झाले सावकार घराकडे गेल्या त्या सावकाराक किंचान पैसे देऊन बाबा मागेल पश्चात करता तेव्हा हे आणण्यासारखे घेऊन आणि कोणाक दिला तेव्हा पुन्हा दिला तेव्हा आम्ही हा त्रासात अंधू सुटे तेव्हा अंधू सुटे तो आणि हायकीचा यायला आनंद तू मागे एक दिवस यायला येईल ना अरे तू मागं विसरते रे हा तू विसरू शकणार आहे हाय मला तर तुझ्या प्रेम केलं तर विसरून ये आनंद तू मागे जीवाचा कागद तुकडा असेल आणि तू सोडा त्याला चंद असणार दुसरीकडे हा तू मनात मानिलास मागे घोण मानिलास तू काय तू माझ्या त्यासाठी प्रेम करता माझ्या तुला कष्ट सुख घेऊन जाता नाही आज आम्ही परिस्थिती तरी पडायची हा भाई गरीब मास्तर थोडं हा तू एक मोठ्या सावकार आम्ही गरीब हातों ने पडो पाय छोड़े पट्टा दिपाली हातों ने पडो पाय छोड़े पट्टा अजूनही विचार कर आणि तुका त्या मागे प्रेमाच्या पिशा लागेल असं ते कायमच्या विसरून जा दिपाली कायमच्या विसरून जा अशी म्हणणार की तू किती प्रेम करू शकत ते सांग रे बघा हावे सावकाराला जोडू तू एक गरीब मास्तराला चढव तू मग सुखात होऊ शकतो म्हणजे अरे सावकार घरात जन्म घेत मागे चूक झाली सांग अरे तू माका कायमच्यात विसरून बस तू माझ्या प्रेम करता हे मला खबर असा तरी आजपासून हा प्रेमाच्या नजरेन पडेल ना दिपाली प्रेमाच्या नजरेन पडेल ना आणि पुढे सुद्धा तुका हा प्रेमाच्या नजरेन पडो शकता दिपाली पडो शकता तू माझ्या किती त्या रागात झाला सांग रे सांग हा किती चूक केला ते सांग आलं तू काय तोंडात सांग हा एक सावकार घरात जन्म घेते ही मागे चूक झाली तू सांग आनंद मागे आधी किती चूक झाला सांग तरी आणि तू सोडा केला राहू शकले रे तू मग झटका लागले असताना खाली आम्ही आमगेल्या लायकीप्रमाणे वागचो पडटा दिपाली तुझ्या धणी बरोबर किंवा तुझ्या बरोबर उभी राहते सुद्धा आमगेली लायकी ना आणि तू म्हणता आम्ही लग्न जाऊन सुखात जीवन करूया म्हणून या शक्य ना दिपाली या शक्य ना आम्ही लग्न जाऊया आणि आम्ही सुखात संसार करूया रे म्हणल्या मागेल आई बाबा सोडून तुमगेले घरल्याक वचून तुम्ही सांगेल प्रमाणे उठ मिळा उठा आणि बस मिळा बस आणि तुमगेले डॅडीला घर जायला जाऊन रपचे अशात ते आणि तुम्ही किती घालता ते खाऊचे पण आनंद हाव नगर मागे डॅडी कोणाला जाणार असा वा दिपाली वा अगं तुझ्या तुझ्या डॅडीला कोण आधार लावून कळले आणि मागेला आई बाबा कोणाला आधार असा सांग दिपाली कोणाला आधार असा मागेला आई बाबा मागा लहानाच्या फोड तुमच्या कितले दिवस काढून उरतले कितल्या रात्रीच्या दीस आणि दिवसाच्या रात्र केली होतले आणि तेमगे ते कष्ट हा विसरून तू गेल्या घरल्या वचून तू गेल्या डॅडीला घर जावं राहून हरामा जीवन करण्यापेक्षा त्या पोंढरा वचून उडी मारून मरी नाही खूप परत दिपाली अशी म्हणणार का तू राधाला मागे जीवन सगळं व्यर्थच रे तू ज्या दिवस ना झाला त्या दिवस हा मी जीव देतो रे तू हा तू सोड केला राहू शकला हा तू माझ्या प्रेम करते असे कसो तू गेल्या घरवर आणि तुगे डॅडीला की सांगता ते घर ना झाल्या मागेल्यासारख्या दरिद्रावर हे ना तू सुद्धा अन्न उत्ताप तळमळून मरता दिपाली तू सुद्धा अन्न उत्ताप तळमळ झाले
हांव तुका सोड खंयच वचूं शकना आनी म्हाका डॅडीन एक पयसो सुद्दां नाका गाडी बंगलो कांयच नाका म्हाका फक्त तूं जाय तुगे प्रेम जाय हांवें म्हणत तर तूं म्हागे घोव मानिला आसा तुका सोड हांव खंयच वचूं शकना खंयचेच रावूं शकना दीपाली तू किती उलयता म्हणतो खबर असेल अगं आम्ही सगळ्या त्रासात असा आई भाईले बहीण असा माझ्या घरी असा भाव भाईचा पश्चातापात होता त्या सावकाराकडे गाडीला काय सांगायला बरा नाही असा हाव कित करू दीपाली हाव कित करू दीपाली एक काम कर तू बरोबरच तू गेल्या डॅडीने सांगितलं चल्या बरोबर लग्न कर मागे डॅडी मागे शब्दाबाहेर केन्नाच वच ना आणि जर मागे डॅडी आडयला हांव घर सोडवतलें आणि कालचे तुजे कडेन रावतलें तुगेर बाय म्हूण घेवन दीपाली हांव कितले पडे सांगचे तू म्हाका विसरून वच आणि तुगे डॅडीला सांगितलं चल्या बरोबर लग्न करून जीवन सुखात मागीर सत्या बरोबर लग्न केल्या तू केन्ना सुखी जाऊ शकना दीपाली तू केन्ना सुखी जाऊ शकना मागे तुझे खूप प्रेम असते तू स्वभाव खूप बरा असता तुका वाईट व्यस्त काहीच ना आणि तुझ्या त्या जगाकडे लग्न जावची मागे खूप इच्छा आशिल्ली जाल्यार आज तू मागे निराश केली आनी तुका सोड हांव कोणाकडे केन्नाच लग्न जावं शकना हांव म्हटल्यार तुका केन्नाच विसरचना तू तू कोणाकडे लग्न जाणी सुखात संसार कर पण म्हाका तर विसर नाका थांब दीपाली हांव तें सांगता तें आयकून तरी मागेली परिस्थिती तरी अर्थ करी हांव आई भावाली बाजू घ्या ना दीपाली बाई दिसता आणि दीपालीले बाजू घ्यायला आई भावा बेजार जातले हांव आतां कितें करूं म्हाका तेंच कळचें दीपाली म्हाजे बेजार दीपाली हांव तुका मनापासून प्रेम करता पण हे मागेली परिस्थिती अशी आहा की हांव मागेल प्रेम तुका सांगू शकता दीपाली दीपाली आय लव्ह यू दीपाली आय लव्ह यू
मागेला देव बरं करू. की पडवळकर नाटक मंडळी त्यांनी 1000 रुपये दिला सर त्याने झुकाचे पडवळकरांना देव बरं करू. तसेच रामो मास्टर सांग जगनशेठ सावकार अपेता म्हण बेगीन या म्हण. मास्टर मास्टर रघुनाथ हाजर हो. मास्टर रघुनाथ हाजर हो. कोण? सावकार सावकार नमस्कार सावकार नमस्कार. या सावकार बसा सावकार बसा सावकार. अरे मांजरे पटेल आमचं उसू खाता. मास्तर हांव तुमगेर बसू येईल ना. हांव तुका पैसे देऊन 9 वर्ष झाले. आजपर्यंत म्हाका त्या पैशाचे व्याज पावला आणि घेतलेले पैसे बी दिले ना. पैशाचे व्याज आणि हांव दिलेले पैसे मागू येला. त्यांची विचार कंटाळच करणार का बोलाय. तुमचे पैसे आज मला देऊन हवे तर सावकार. मागेल बाय अजून बरी झाला सावकार. तुमचे पैसे हा कवर घेऊन सावकार. मास्तर मागील पैसे मग आताच जाय ते सुद्धा पुरा व्याजा सकट जाय. हा मागे सावकार सांगे बरोबर असा आमगे जो किती तुम्ही पैसे घेत असा पडे आमगे सावकाराक अर्जंट असा व्याजा सकट पैशाची आम्ही सुटले. मास्तर मागा कामाक खूप असा आणि पैशाची खूप गरज असा. पुराय पैसे दिले जाल्यार मोठो उपकार जात आशिल्लो. सावकार आम्ही गरीब लोक आम्ही किती उपकार करतो सावकार. तुमचे उपकार आणि आम्ही असं सावकार तुमचे उपकार आम्ही असं सावकार. रामो हा मास्तराक पैसे देऊन कितले वर्ष झाली पळे. ह्या मास्तरा पैसे देऊन 9 वाजता 7 वेळे 5 दिवस झाले. वाटतं 20,000 रुपये उडे ना त्याला तू पुढे जा. सावकार तुम्ही किती बोलता. सावकार तुम्ही किती बोलता. हाय तुमची 5,000 रुपये नाही. 20,000 रुपये या गरीबाची त्रास करतात. लोकांना गरीबाची त्रास पाकर की दया कर सावकार. पाकर की दया कर सावकार. सावकार तुमच्या पाय पडता तुमच्या पाय पडता. मास्तर देव बर करतो म्हणल्यार तुका देवान पैसे दिले का या जगासाठी सावकारान दिला रे. मागील पैसे म्हाका मेळ्यार जाले. मास्तर मास्टर एकच सांगून दवरता आमगे सावकाराला पैसे बेगे हँडी या. रामू काका तुम्ही त्याची सावकार हाव सावकाराने पैसे त्याला केन्ना तुझ्या देऊन पावे तुला. सावकाराने पैसे त्याला केन्ना तुझे देऊन पावे तुला. रामू काका तुमका पाय पडता. मागे पाया हात घाला का हे पाक पेन मारे लवड हाव आशीर्वाद ओढ पडत जाती तर तू मागे तुम्ही किती करा मारा म्हणा किती करा. पण मागे जीव पुन्हा कशा घ्याव तुम्ही पैसे पावे तर चालतात. तुम्ही पैसे पावे तुला उपकार कर सावकार. आमच्याकडे उपकार कर सावकार. आमच्याकडे उपकार कर. मास्तर तुझे हाव उपकार करू शकता पण मागील एक अट असा ती कितका म्हणल्यार सावकार कृष्ण सावकार. मास्तर तुगे हे घर मागेल नावाचेर करून दी.
घेईन पैसे हाव सोड देऊ शकता. किती उलटा सावकार तुम्ही किती उलटा मागे नावाचे कंदील घेऊन म्हातारकी नाही येऊ द्या सावकार तुम्ही म्हातारकी नाही येऊ आमच्याकडे या घराशिवाय आधी काहीच ना सावकार आधी काहीच ना हे घर तुमच्या नावावर कंदील या घरात माझ्या बाहेर आत्मचरिपणे असा भाव माझ्या पाहिजे गेलो आम्ही खर होतो सावकार आम्ही खर होतो नाही सावकार तू भाऊ पाय पण सावकार हा तुम्ही पाय पडता आमच्या घर मात्र सोडा आम्ही घर मात्र सोडा सावकार मात्र घर मात्र सोडा 5,000 दहा वर्षाचे आणि करून सोड म्हणताय सावकाराची सांगत सावकार मागील पैसे तुका हा उपकारात दिले ना हा तुका व्याजात पैसे दिले हा व्याजात मास्तर मागील पैसे मागा दिता की ना झाल्यार तुगे घर मागील नावाचेर करून दे रामो ना सावकार ना कोण देते हाव माझ्या आई म्हणाल घर हा तुम्ही केन्ना दिता सावकार हा तुम्ही केन्ना दिना मागे तुम्ही मान डोळे या मग किती करा सावकार तुम्ही किती करा मागेला हा तुमका केन्ना दिता सावकार हा केन्ना दिना अरे मास्तर तुझ्या पैसे देऊ द्या इथं किती स्वतः आहे ना सौका सांग रामो हर ते कोण ते बरं पुरा रेडी कसा मास्तर हे घेऊ बॉन्ड पेपर आणि ह्या बॉन्ड पेपराचे 4 कडे मार्क केले असा आणि मार्क केले 4 कडे तुमगेली सही कर नंतर तुमगेली घर मागील नावात जातले तू दूरच्या असलेल्या पैशात हाव तुका विचार ना रामू काका तू तरी सागरे सावकार तू तर किती सागरे सावकार हाव त्या काय सांगताय त्यांनी सांगितलं काय ऐकायचे सही कर तू पैसे दिवसापासून करतो काय का किती करतात म्हणून मरे रामो अरे तू काय म्हातारे घर किती आहे रे घर आंबे सावकार नावावर बरोबर द्याय बस स्टँड आराम नाही मरे गाडी किती घ्यायला गाडी किती घ्यायला आराम पडून भेटतो बसून गाडी रामू तुका पारता नाही तशी राखील खबर तुका घरदार अशी राखील खबर पण आधी घर मला किती पण घेऊ तू गेले काम फक्त चमचागिरी करशी काम तू गेले जमतात ना आत्मा किती दौऱ्यावर काम करतो मास्तर रामू तू याची गरज ना तो मागे नोकर असा तो तुगे नोकर नाही तू आमका शानपणी सांगची गरज ना तू या बोंडात सही करता की ना कत काय ना रे पण हा बघा हात उठ्या उघडून हा जेव्हा हात उठत नाही सापटे प्रम हा कितकं सही करता आमगे सावकार तुका येतो पण गप असा जर ठीक आहे बीपी वाढत नाही तो खय आणि हा कमून आमका खबर म्हणा आमगे सावकार जो किती पैसे दिवस होता पण की आमको अर्जंट अस रे त्या 10 वर्षात मरे आणि तू आर्टिस्ट कर तू 4,000 होता मरे बापिष्टा तू या त्या पैसे कसे उचलून काढताय रे आम खबर असा ही पट्टी आणि प्लॅनिंग व्हिडिओ सांगितले सगळे लक्षात असं मला सांगितलं सगळं लक्षात करून घ्या औषध किशा खान घेऊन तुम्ही सावकार तुम्ही दोघं किती गुचगुच करतात मान वडे तुम्ही त्यांना वडे तुम्ही आम्ही मान वडे जीवांश वडे रामो मास्तर मागे पैशाची गोष्ट काहीच उलेल मला मागे पैसे आता उशीर करून घेऊचेच पडतले
तुम्ही जिथे घर म्हणता नाही म्हणजे आता देवाशपथ घर मोकळे हो मास्तराला पाया धन बांध गड्या घालू का पाया घालू हा मास्तराला तोंड दाबून धरता हा आणि बोंडाचेर सही करून घेता घरात कोण नसेलो टाइम बरो तसा रामो मास्तरा धर सावकार तुमका पाय पड सावकार तुमका पाय पडी सावकार तुमका पाय पडी सावकार तुमका पाय पडी सावकार पाय पडी सावकार हा पाय पडी सावकार गमत्या पाय दोरा गमत्या दोरा मला सगळं पिऊ जाऊ दे ना सावकार रे बाबा ते कोण गेले कोण आणि तुझे हातपाय किती मारले कोण गेले तू वर्गात का किती हा ओळखून तुझी किती पायदास कुठं हा ओळखून तुझी किती पायदास मागेल्या जीवनाची खूप खूप लांब काढेस कुठं खूप लांब काढेस हा एक शाळेत मास्तर असेल मागे थोड्या पगारात हा वरी मागेल बाळ सुखात जीवन केल्याची मागेल पण अशिली खूप वर्षात मागेल बाळ ग्रोह झाली आणि एकच वेळात 2 परात जन्मात गेली एक नाव आनंदाने तात्या नाव नागेश निघाला दगो बरा मागेल बाळ असं खेळत दिवस काढताना दुर्दैवाने 2 ते 3 महिन्यानंतर मागेले पाहिजे दूध कमी झालं आणि दगो पराक पाहून झाले दगो परा पटा मुखे तळमळते असेच देशूत पटकाले त्यांका भायल्यान दूध आड घालतात मिळत सराड मागेली परिस्थिती अशी आमगेल्या गावात एक पोलीस इन्स्पेक्टर राघवेंद्र म्हणून होता त्यांनी नाशिली पोरा आमच्या दोघा पोरा पळून घेऊन ते खूप खूप कुशेत होताले आणि मागील पोरा ते बरे करताले मागील बाले खूप कतरे हाय नागेशनी चढ्या हाय त्या पोलीस इन्स्पेक्टर राजेंद्र कोसूक दिलो आणि त्यांनी सांगलो ह्या पोरा तू बरी सांभाळ करते घेऊ त्यांना छान मागेल बायलेने मनाचे परिणाम केले आणि मागेल बाळ आजपर्यंत चाललं एक दिवस अचानक मागेल बाळ खूप मागेल बाहेर भरला झाली औषध फाटन ब्रा माझकडे जे 1 रुपये सुद्धा नशी हा सावकाराकडे गेला सावकाराच्या 5,000 रुपये कर्ज केले तुझा 5,000 रुपये कर्ज केले ती कर्ज माझ्या देऊ चालला पण घेऊन सावकार मागेले घर आपल्या 10 कंदी मला सांगू लागलो आणि माझ्याकडे जबरदस्ती बॉडी पेपराचे साईन करू लागलो आणि माझं मागत मागेला जीवा तू देऊन घेऊन मागेल पुन्हा आनंद मुलगेला वणवण्याला आणि त्या आवाज ऐकून पुन्हा तू बघला आधार धावली पुन्हा तू बघला आधार धावलेलो बाबा पुन्हा तू खिचारलेला बाबा हांव ह्या गांवांत पयलींच ग्रामसेवक म्हणून आजूच आहे म्हाका गांवांत कोणाक कितें जाय कोणाक प्रॉब्लेम आसा ते सगळे गव्हर्मेंटाक लिस्ट करून धाडून जाय
आणि तुका एकटाय काय घरात भंय दिसता? मागेलो आनंद यात गोरे पुता म्हाका भंय दिसले पुता आनी परत तेम येवन गेले म्हाका मान घेवन माचकीच्या बंडाचेर स्टँड घेतले पुता आनी म्हाका आनंदाक घर नाना करून पुता ते म्हाका आनंदाक घर नाना करून दिले बाबा ते आणि आताही येना तू भिनाका मागीर कामां खूब आसा मात्र आयच्या सगळी कामां कंप्लीट करून सरकाराक लिस्ट धाडूं जाय बाबा तू भिनाका ना तुका ते म्हारगेल्या गांवाची खबर आसा तुमी ताका पयल्या वळखताले हा पुता ते दोगांक वळखत पुता एकट्याक नांव जगन सेठ आनी दुसऱ्या नांव रामू काका तो त्या सावकाराचो चमचो बाबा हांव मागीर कामां वचून येता आनी तुमकां मेळचे सायडीक नक्की एक दिवसान मेळटा तुमकां तुमी भिनाका बाबा तुमी तुमगे काळजी घे भिनाका हांव येता देव तू बरो कर पुता तू देव बरो कर पुता तू देव बरो कर देवा मारुती तू किती पळय देवा मारुती तू किती पळत एक मस्तानी परिस्थिती अशी जाता देवा हे किती करत असे देवा हे किती करता तू पळयत देवा तू हे किती पळयता देवा तू हे किती पळयते देवा